हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 10th सब्जेक्ट इंग्लिश पोएम 4.1 द वर्ल्ड इज माइन. या पोएममधील मार्जिन क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. मार्जिन क्वेश्चन्समधील पहिला क्वेश्चन आहे, डिस्क्राईब द यंग गर्ल इन द बस. बसमध्ये बसलेल्या तरुण मुलीचं वर्णन करा. Answer: The young girl in the bus was very beautiful and happy. She was also very fair. She had lovely silken hair, but unfortunately, she was walking with a limp. Second question: What did the speaker in the poem not realize while chatting with the young lad? यंग लॅड म्हणजे काय तर तरुण मुलगा. तर या तरुण मुलाबरोबर गप्पा मारत असताना कवितेतील जे काही नरेटर आहे त्यांच्या लक्षात कोणती गोष्ट आली नाही. आन्सर: वेन द स्पीकर इन द पोएम वॉज चॅटिंग विथ द यंग लॅड ही डिडंट रिअलाइज दॅट द यंग लॅड वॉज ब्लाइंड. थर्ड क्वेश्चन, वाय डिड द ब्ल्यू आईड बॉय नॉट जॉईन द अदर्स इन देअर गेम. निळ्या डोळ्यांचा मुलगा इतर मुलांच्या खेळात का सामील झाला नाही. आन्सर: द ब्ल्यू आईड बॉय डिड नॉट जॉईन द अदर्स इन देअर गेम बिकॉज ही कुड नॉट हिअर ॲज ही वॉज डीफ. फोर्थ क्वेश्चन, व्हॉट डज द स्पीकर थँक गॉड फॉर. निवेदकाने परमेश्वराचे आभार कशासाठी मानलेले आहेत. आन्सर: After meeting some disabled people, the speaker realized that even though these people lacked something in their life, they were happy. He thanks God because he is blessed with everything to live a happy life. So he realizes that there is nothing in the world for him to complain. Now move on to English workshop. First activity, complete the following after reading the poem. कविता वाचल्यानंतर खाली दिलेली वाक्य पूर्ण करायची आहेत. ए, द ब्युटिफुल वुमन पास्ड विथ अ, देन ब्लँक स्पेस दिलेली आहे. कंप्लीट सेंटेन्स, द ब्युटिफुल वुमन पास्ड विथ अ लिम्पिंग लेग. बी, द पोएट वॉन्टेड टू बाय फ्रॉम द लॅड dash dash. Complete sentence, the poet wanted to buy from the lad some sweets. C, the poet told the boy to join others to play but he couldn't dash dash. Complete sentence, the poet told the boy to join others to play but he couldn't hear. D, the poet requests dash dash to forgive them. Complete sentence, the poet requests God to forgive him. Second activity, match the following. खाली दिलेल्या जोड्या जुळवायच्या आहेत. कॉलम ए मध्ये आहे द ब्युटिफुल गर्ल, द लॅड हू वॉज सेलिंग स्वीट्स, the child watching others play, the poet says the world is mine because. Column B मध्ये आहे, first he can experience the beauty and gifts of his life, second was hearing impaired, third was very thankful to the speaker in the poem, fourth had a handicapped in her legs. आता आपण यांच्या जोड्या जुळू. ए आहे द ब्युटिफुल गर्ल, जी जोडी लागते हॅड अ हँडिकॅप्ड इन हर लेग्स. बी, द लॅड हू वॉज सेलिंग स्वीट्स, याची जोडी लागते वॉज व्हेरी थँकफुल टू द स्पीकर इन द पोएम. सी, द चाइल्ड वॉचिंग अदर्स प्ले, याची जोडी लागते was hearing impaired. D, the poet says the world is mine because,
याची जोडी लागते फर्स्ट सोबत. ही कॅन एक्सपिरियन्स द ब्युटी अँड गिफ्ट्स ऑफ हिज लाईफ. ॲक्टिव्हिटी थर्ड. व्हॉट डज द पोएटेस मीन वेन शी सेज द वर्ल्ड इज माइन? कवयित्री केव्हा असं म्हणते की जग माझं आहे? एक्सप्लेन द इम्पॉर्टन्स ऑफ द टायटल विथ द रेफरन्स टू द पोयम. या कवितेच्या संदर्भात टायटल म्हणजे शीर्षकाचं महत्त्व आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. आन्सर. द पोएट मीन्स टू से दॅट वी मस्ट काउंट आवर ब्लेसिंग्स अँड बी ग्रेटफुल फॉर द गुड थिंग्स इन आवर लाईफ rather than complaining about the things which we think we lack. By the end of every stanza, the poet says that she is grateful to God for giving her everything in the world she wants in life. So, the title of the poem is appropriate with reference to the poem. It gives the gist of the poem. Contentment is happiness. फोर्थ ॲक्टिव्हिटी. आन्सर इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या स्वतःच्या शब्दात उत्तरे लिहा. ए. व्हॉट इज द थीम ऑफ द पोएम? या कवितेची मध्यवर्ती कल्पना कोणती आहे? थीम म्हणजेच काय तर सेंट्रल आयडिया म्हणजेच मध्यवर्ती कल्पना. द थीम ऑफ द पोएम इज दॅट यू मस्ट काउंट युअर ब्लेसिंग्स. इट मीन्स to be grateful for the good things in your life rather than complain about the things which you think you lack. When you are thankful to God for all the good things you are endowed with, then the world and its joys are yours. Then you cherish the things which you often take for granted and find no reason for complaining. B. Do you think people with some handicap should beg for money? Justify your response. की एखादा व्यक्ती हँडिकॅप असेल किंवा काहीतरी विकलांगता असेल तर अशा लोकांनी पैसे जमा करण्यासाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी भीक मागावी असं तुम्हाला वाटते का? तुमचं जे काही म्हणणं असेल, तुमचा जो काही प्रतिसाद असेल तर त्याचं समर्थन तुम्हाला करायचं आहे. आन्सर. People with some handicap should not beg for money because God gives them something extraordinary with which they can earn their bread and butter. Working even in hard conditions is better than begging. The handicapped can utilize some of their gifted qualities for living normal life, not very different from the rest. C. व्हॉट इज बेटर? काय चांगलं आहे? खाली दोन गोष्टी आपल्याला सांगण्यात आलेल्या आहेत तर त्या दोन गोष्टींपैकी, दोन वाक्यांपैकी काय चांगलं आहे? फर्स्ट. टू कम्प्लिटली टेक ओव्हर द वर्क अँड रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अ डिसेबल्ड पर्सन इन ऑर्डर टू हेल्प. एखाद्या अपंग व्यक्तीला त्याची किंवा तिची मदत करण्यासाठी त्याची किंवा तिची जबाबदारी स्वतःकडे घेणे. किंवा सेकंड. एनकरेज सच अ पर्सन टू डू हिमसेल्फ और हरसेल्फ इन डिफरंट वे. जस्टिफाय युअर चॉईस. जस्टिफाय युअर चॉईस. किंवा अशा व्यक्तीला वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या रीतीनं काम करण्यासाठी प्रोत्साहन देणे असं करता येईल. तर तुमचं उत्तर तुम्हाला जस्टिफाय करायचं आहे. आन्सर. It is better that we should encourage a disabled person to do something in his or her life. Besides his or her handicap, God blesses him or her with extraordinary power with which he or she can work and earn money and respect in their lives. To completely take over the responsibility of a disabled person in order to help will make him or her dependent all his or her life, and he or she will live helpless and disgraceful life throughout. Fifth activity. Make a list of pairs of rhyming words from the poem.
या कवितेमधील रायमिंग वर्ड्स यमक शब्दांच्या ज्या काही जोड्या आहेत त्या आपल्याला लिहायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, व्हाईन माइन, हेअर फेअर, चार्म हार्म, काइंड ब्लाइंड, ब्लू डू, डिअर हिअर, ग्लो नो. B. The rhyme scheme of the first two stanzas is. The rhyme scheme of first stanza is A A B C C, and the rhyme scheme of the second stanza is A B B C C D D. Sixth activity: pick from the poem lines which contain the figures of speech. खाली काही फिगर्स ऑफ स्पीच दिलेले आहेत, तर त्या फिगर्स ऑफ स्पीचच्या काही ओळी कवितेमध्ये आहेत, तर त्या आपल्याला शोधून लिहायच्या आहेत. पहिला फिगर ऑफ स्पीच दिलेला आहे इन्व्हर्जन, आणि त्याचं उदाहरण आहे, टुडे अपॉन अ बस आय सॉ अ व्हेरी ब्युटिफुल गर्ल. The correct order of the sentence would be I saw a very beautiful girl upon a bus today. Second figure of speech आहे interrogation, आणि example आहे, I stopped a moment, then I said, why don't you join the others dear. Third figure of speech onomatopoeia, and the example, oh God, forgive me when I whine. Fourth figure of speech apostrophe, and the example, oh God, forgive me when I whine. Seventh activity: pick out 4 lines that contain imagery. की या कवितेमधील अशा 4 ओळी लिहायच्या आहेत की ज्या ओळींमध्ये इमेजरी आहे. इमेजरी म्हणजेच काय, तर कल्पनाचित्रे. इमेजरीचे थोडक्यात आपल्याला डेफिनेशन सांगता येईल. इमेजरी मीन्स यूज ऑफ फिगरेटिव्ह लँग्वेज टू रिप्रेझेंट ऑब्जेक्ट, ॲक्शन्स अँड आयडियाज इन सच अ वे दॅट इट अपील्स टू आर फिजिकल सेन्सेस. आणि इमेजरी दर्शवणाऱ्या ओळी आहेत, I saw a lovely girl with silken hair. I saw her hobble down the aisle. Second, I saw a child with eyes of blue. Third, with eyes to see the sunset's glow. Fourth, with ears to hear what I would know. Eighth activity: among your classmates one is lame. तुमच्या वर्गमित्रांमध्ये एक जण अपंग आहे. द सेकंड वन कांट हिअर प्रॉपरली. दुसरा नीटपणे ऐकू शकत नाही. अँड द थर्ड वन कांट सी द ब्युटिफुल वर्ल्ड. आणि तिसऱ्याला हे सुंदर जग डोळ्यांनी तो पाहू शकत नाही. ऑल ऑफ देम आर फेसिंग लॉट्स ऑफ डिफिकल्टीज इन लाईफ. की ते सर्वजण आपल्या जीवनामध्ये खूप मोठ्या अडचणींना फेस करत आहेत. खूप मोठ्या अडचणींचा त्यांना सामना करावा लागत आहे. कंपोज अ डायलॉग अमंग देम अबाउट द प्रॉब्लेम्स अँड डिफिकल्टीज फेस्ड बाय देम. त्यांना ज्या समस्यांचा सामना करावा लागत आहे, त्यांना ज्या अडचणी येत आहेत, जे अडथळे येत आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांच्यामध्ये एक संवाद तयार करा. यू कॅन टेक हेल्प ऑफ द फॉलोइंग डायलॉग टू एक्सपांड युअर आयडियाज. तुमच्या कल्पनांचा विस्तार करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या डायलॉगचा, संवादांचा उपयोग करू शकता. आणि ते डायलॉग्स आहेत, स्टुडंट 1, पहिला स्टुडंट, डू यू नो हाऊ मेनी प्रॉब्लेम्स आय हॅव टू फेस वेन आय डिसाईड टू गो एनिवेअर. Student 2, yes, I can understand, but at least you can hear. I can't hear anything.
Student 3. So sad. You both can't walk or hear, but my problem is more serious than yours. You know, I can't see this beautiful world. आणि खाली दिलेलं आहे नाऊ कंटिन्यू इन युअर नोटबुक आणि हेच तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये कंटिन्यू करायचं आहे. स्टुडंट 1 आहे महेश जो अपंग आहे. स्टुडंट 2 आहे आकाश जो डीफ आहे, जो ऐकू शकत नाही. स्टुडंट 3 आहे उमेश जो ब्लाइंड आहे. आता हे 3 डायलॉग यांनी आपल्याला दिले आहेत, तर याच डायलॉगवरून आपल्याला समोर कंटिन्यू करायचं आहे. आकाश. नो डिअर, आय कांट हिअर बट आय कॅन वॉक. महेश. बट आय कांट वॉक लाईक यू बट आय कॅन हिअर अँड स्पीक. उमेश. सी, all of us lack something in our life. If we come together, we will be of great help to each other. Mahesh. You are absolutely right. If Akash and you take me on your back, I will describe this beautiful world to you. Akash. You are right, my dear. I am strong enough to carry, but how can I hear what you say? Umesh. Don't be disappointed. Mahesh can speak and see this beautiful world. I am good at using my hands and facial emotions. Don't worry, you can understand what we mean to say by our expressions and gestures. Mahesh. That's good. If we help each other, we can understand what our teachers teach and our friends say. Akash. I can see and I am strong enough to face difficulties in our life. If you are ready to become my ears, I will definitely help you. Umesh. Of course, you both are my two eyes and I can see this beautiful world through your eyes. Mahesh. Thanks both of you for being my two legs. Now I think we will not face any difficulty in our life if we come together and live together. Akash and Umesh. Absolutely right. Let's come together and make our life easy, enjoyable, smooth, secure and favorable. 9th activity. Develop or complete a story in your own words and suggest a title. खाली दिलेली स्टोरी ही कंप्लीट करायची आहे, ती तुमच्या शब्दात लिहा आणि या स्टोरीला या कथेला एक सुटेबल असं टायटल सजेस्ट करायचं आहे. A polio victim and a strong but visually challenged man were friends. They wished to go to pay homage at a place of worship 3 kilometers away. Now continue the story and try to end it with a related moral or proverb. आता ही स्टोरी आपल्याला इथून कंटिन्यू करायची आहे आणि शेवटी याशी संबंधित असं आपल्याला मॉरल किंवा प्रोवर्ब लिहायचं आहे. आता आपण ही स्टोरी लिहू. तर स्टोरीचं टायटल आहे यू स्क्रॅच माय बॅक, आय विल स्क्रॅच युअर्स. अ पोलिओ विक्टिम अँड अ स्ट्रॉंग बट व्हिज्युअली चॅलेंज्ड मॅन वेअर फ्रेंड्स. दे विश टू गो टू पे होमेज at a place of worship 3 kilometers away. After walking some distance, Mohan, who was a polio victim, couldn't walk further. So he requested his friend Soham to wait for him under a shade of a tree. Soham, the visually challenged man, was very strong and kind. He told his friend, if you are really tired, I will take you on my back, and if you show me the way,
We'll reach the place of worship on time. Mohan agreed and said to Soham, "That's a good idea. I will show you the way, and whenever you get tired, I will walk a little. Don't worry, I will not be a burden throughout the journey." "Good, but my dear friend, I wouldn't mind to carry you on my back till we reach our destination." In this way, they decided to help each other. Soham lifted his friend Mohan on his back and showed him the way. With the help of each other, both of them could reach the Shiva temple on time and paid homage to Lord Shiva. They proved that a friend in need is a friend indeed. Where there is a will, there is a way. Help each other and win what you wish. 10th activity, recite or read your favorite or any English poem before the class. ही एक प्रोजेक्ट ॲक्टिव्हिटी आहे विद्यार्थ्यांसाठी, की विद्यार्थ्यांना आपल्या वर्गासमोर म्हणजेच वर्गामध्ये आपली आवडती इंग्लिश कविता किंवा कोणतीही इंग्लिश कविता एकतर पाठ करून म्हणायची आहे किंवा वाचायची आहे. टेक हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स वाईल रिसायटिंग द पोएम. एक कविता पाठ करत असताना खालील मुद्दे लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ए. कॉन्फिडन्स अँड फ्लुएन्सी. ज्यावेळेस तुम्ही ही कविता पाठ करत असता किंवा प्रेझेंट करत असता त्यावेळेस तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फ्लुएन्सी असली पाहिजे, म्हणजे अस्खलितपणे तुम्ही ही कविता म्हटली पाहिजे. बी. ॲप्रोप्रिएट प्रोनन्सिएशन अँड इंटोनेशन. तुमचे उच्चार ध्वनी हे व्यवस्थित असले पाहिजे. टेक प्रॉपर पॉजेस स्ट्रेसेस, की ज्या ज्या ठिकाणी पॉज घ्यायचा आहे, थांबायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही थांबले पाहिजे. डी. प्रॉपर व्हॉईस अँड टोन. तुमचा आवाज, तुमचा सूर हा योग्य असावा. ई. पे अटेन्शन टू द म्युझिक अँड रिदम ऑफ वर्ड्स अँड लाईन्स. शब्दांची लय, ओळींची लय, त्याचं संगीत याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्याकडे लक्ष द्या. या सर्व गोष्टी करून तुम्हाला एखादी इंग्लिश पोएम किंवा कोणतीही तुमची आवडती इंग्लिश कविता असेल किंवा कोणतीही इंग्लिश कविता असेल ती पाठ करायची आहे किंवा वर्गामध्ये ती वाचायची आहे. 11th ॲक्टिव्हिटी, ट्रान्सलेट इंटू युअर मदर टंग. खाली दिलेली वाक्य तुमच्या मातृभाषेत भाषांतरित करायची आहेत. फर्स्ट सेंटेन्स, अ डिसेबल्ड पर्सन इज नीडेड इन सोसायटी सो दॅट नॉर्मल पीपल कॅन रिअलाइज देअर ब्लेसिंग्स. सर्वसामान्य लोकांना त्यांना मिळालेल्या वरदानांची जाणीव व्हावी याकरिता समाजात दिव्यांग व्यक्ती असण्याची गरज असते. बी. अ ट्रू फ्रेंड इग्नोर्स युअर वीकनेसेस, करेक्ट्स यू अँड एनकरेजेस यू टू मेक फुल यूज ऑफ युअर स्ट्रेंथ्स. खरा मित्र तुमच्या उणीवांकडे दुर्लक्ष करतो, तुमच्या चुका दुरुस्त करतो आणि तुमच्या क्षमतांचा पुरेपूर उपयोग करण्याकरता उत्तेजन देतो. सी. वन कॅन नॉट चेंज एव्हरीथिंग दॅट वन फेसेस, बट नथिंग कॅन बी चेंज अनलेस वन फेसेस इट. एखाद्याला धैर्याने तोंड द्यावी लागणारी प्रत्येक गोष्ट बदलता येणे शक्य नसते, परंतु धैर्याने सामोरे गेल्याशिवाय कोणालाही कोणतीच गोष्ट बदलणे शक्य नसते. 12th ॲक्टिव्हिटी, राईट अ लेटर टू युअर फादर रिक्वेस्टिंग हिम टू अटेंड द सोशल अँड कल्चरल गॅदरिंग ऑफ युअर स्कूल. की तुमच्या शाळेमध्ये सामाजिक व सांस्कृतिक स्नेहसंमेलन आहे. या स्नेहसंमेलनाला हजर राहण्यासाठी विनंती करणारं पत्र तुमच्या वडिलांना तुम्हाला लिहायचं आहे. टेक हेल्प ऑफ द पॉईंट्स गिवन बिलो. खाली काही मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांचा वापर करून तुम्हाला हे पत्र लिहायचं आहे. ए.
social and cultural gatherings a mega event? B. Varieties of activities conducted in the gathering. C. Your participation in two or three activities. D. Need to boost your confidence. प्रतीक राणे, कल्याण बॉयज हॉस्टेल, कोल्हापूर, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर, 26th December 2020. Dear Father, I was quite happy to read your second letter in a week. I am happy to write this letter to invite you for our social and cultural gathering. You know, it is a mega event of our school and we always eagerly wait for it. This year, being the golden jubilee year of our school, it is going to be a great event. So, we are allowed to invite our parents. There will be varieties of activities performed in it. I am participating in a solo dance, a skit, and a group dance. You know, I always like to do something different. Our school really provides a good opportunity through our annual gathering. We always try to bring some social issues through cultural activities. So, this time we are focusing on the theme Save the Girl Child. Hope you will appreciate it. The gathering will be held on 3rd January from 7 o'clock to 11 o'clock in the evening. So, I request you to attend it with mother and be part of my happiness. Everything is going well and good here. Don't worry about my studies. How is Granny now? Convey my regards to Mom, Granny, and Patil Auntie, our neighbor. I am eagerly waiting for your arrival on the day of gathering. And please call me on mobile so that I can confirm the seats for both of you. Your loving son, Pratik Rani. 13th activity. Actually, it is a project. Divide the class into groups. की क्लासला वेगवेगळ्या ग्रुपमध्ये डिवाईड करायचं आहे. अँड कंडक्ट अ पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन फॉर ॲन आय ऑर ब्लड डोनेशन कॅम्प. आणि क्लासला ग्रुपमध्ये डिवाईड करून आय डोनेशन कॅम्प किंवा ब्लड डोनेशन कॅम्प यासाठी पोस्टर बनवण्याची कॉम्पिटिशन आपल्याला घ्यायची आहे. फिक्स अप द डिटेल्स ऑफ द अबोव कॅम्प. वर ज्या कॅम्पबद्दल आपण पोस्टर बनवणार आहोत तर त्या संदर्भातील डिटेल आपल्याला लिहायचे. लाईक टाईम, जसं टाईम लिहायचं आहे. प्लेस म्हणजे जागा लिहायची आणि बरेच डिटेल यामध्ये आपण लिहू शकतो. पोस्टर मेकिंगचं एक उदाहरण या ठिकाणी मी दिलेलं आहे. असेच बरेचसे पोस्टर तुम्ही तयार करू शकता. या ठिकाणी हा वर्कशॉप पूर्ण झाला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल द एंड शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू. थँक्स अ लॉट.